Tejas before surgery. Now this is after surgery. Hi Tejas, how are you? Hi, I'm good. कधी झाली होती हेअर ट्रान्सप्लांटेशन सर्जरी? ही 5th जुलैला केली होती हेअर ट्रान्सप्लांट. किती महिने झाले? अराउंड 7-8 months. 7-8 months मोर झाले. दॅन 7-8 months. हेअर ग्रोथ कशी आहे? चांगली वाटत आहे हेअर ग्रोथ आणि हेअरफॉल पण बऱ्यापैकी. हात फिरून दाखवा मला. वाव, हेअरफॉल पण थांबलेला आहे. हो, हेअरफॉल पण कंट्रोलमध्ये आलेला आहे. ओके. आणखीन काय काय चेंजेस झाले हेअर ट्रान्सप्लांटेशन नंतर? हेअरलाईन कॉन्फिडंट, या हॅपी? येस, दॅट्स राईट. काय नवीन मैत्रीण वगैरे मिळाली की नाही? नाही अजून. मिळेल, लवकर मिळेल. ओके, दिस इज द बायो FUE follicular unit extraction technique. Very natural looking hairline. So Tejas is a happy hair transplantation patient in Skin City. Thank you, Tejas. थँक्यू.